नमस्कार, सुजानसंगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीच्या भागामध्ये हिवाळ्यात बाळाच्या त्वचेची ओठांची कशी काळजी घ्यावी यासाठी आपण सविस्तर माहिती पाहिली होती। आज आपण घरी उपलब्ध असणाऱ्या सामानातून बाळाच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी, त्वचा मऊ मुलायम ठेवण्यासाठी काय उपाय करता येतील हे पाहूया। सुजानसंगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। व्हिडिओ चालू करण्याच्या पूर्वी एक विनंती, आपण आमच्या हस्तकौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि या चॅनलवरील व्हिडिओ जर आपल्याला आवडले तर त्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। या ठिकाणी आपण एक बाळाच्या अंघोळीसाठी उटणं बनवूया। त्यासाठी मी घेतलेली आहे दुधाची साय, त्यानंतर मध, बदामाचं तेल आणि कोरफड। यातल्या कुठल्याही गोष्टीचं प्रमाण असं नक्की नाही आहे, तुमच्या सोयीनुसार तुम्ही कमी जास्त हे प्रमाण घेऊ शकता। जर तुमच्याकडे बदामाचं तेल उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही तिळाचं किंवा खोबऱ्याचं तेलही घालू शकता, परंतु बदामाच्या तेलामुळे त्वचा जास्ती तजेलदार आणि मऊ व्हायला मदत होते। त्यामुळे मी इथं बदामाचं तेल घेतलेलं आहे आणि या कोरफडीचा गरही काढून मी या साईमध्ये घालणार आहे। अशा प्रकारे कोरफडीचा गर काढून आपण साईमध्ये टाका आणि हे तीनही जिन्नस मध टाकून हे चारही जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या। दुधाची साय, बदाम, कोरफड, मध हे सगळे त्वचेला पोषण देण्यासाठी, तजेला देण्यासाठी आणि मऊ करण्यासाठी खूप उपयोगी आहेत। ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की बाळाची त्वचा कोरडी पडती आहे किंवा फाटती आहे, त्यावेळी बाळाच्या आंघोळीच्या वेळी आपण हे उटणं बाळाला लावू शकता किंवा आठवड्यातून 2दा असे उटणं लावून बाळाला आंघोळ घालू शकता। हे उटणं लावल्यानंतर बॉडी वॉशने बाळाचं शरीर स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे साईचा किंवा दुधाच्या प्रकारचा वास बाळाच्या शरीराला येणार नाही। दुसरा उपाय म्हणजे बाळाला झोपण्यापूर्वीचा मसाज। या ठिकाणी माझा मुलगा झोपलेला आहे, कारण त्याला जागा असताना अशा चिपचिपीत गोष्टी कोणत्याही ओठांना किंवा शरीराला लावायला आवडत नाही, त्यामुळे मी तो झोपल्यानंतर त्याला असा मसाज देते। या ठिकाणी मी हे साजूक तूप घेतलेलं आहे। हे साजूक तूप ओठांना लावल्यामुळं ओठ खूप मऊ मुलायम राहतात। जर ओठ फाटले असतील किंवा त्यातून थोडीशी चीर पडून रक्त येत असेल तर त्यासाठी हा खूप प्रभावी उपाय आहे। बाळाला संध्याकाळी झोपताना व्यवस्थित तुपाचा 1 ते 2 मिनिट मसाज करा। आपण पाहू शकता याचे ओठ अगदी मऊ मुलायम आहेत, कुठल्याही प्रकारे त्याला चीर गेलेली नाही आहे। अशा प्रकारे तुपाच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचाही मसाज बाळाला देऊ शकता आणि त्वचेला बाळाला झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाचा मसाज द्या। बदाम तेल जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही तीळ किंवा खोबरे तेलही घेऊ शकता, परंतु तीळ किंवा खोबरे तेल जास्ती चिकट असतं, बदामाचं तेल कुठल्याही प्रकारे चिकट होत नाही, त्यामुळे बदामाचं तेल लावलं तर उत्तम। अशा प्रकारे बाळाच्या चेहरा, गाल किंवा जे शरीराची त्वचा कोरडी पडलेली असते त्या भागाला तुम्ही असा मसाज द्या आणि संध्याकाळी बाळ झोपी घातल्यानंतर साधारणतः 8 ते 10 तास हे तेल बाळाच्या शरीरावरती व्यवस्थित राहतं। त्यामुळे जरी बाळाची त्वचा कोरडी पडली असेल तरीही ती झीज भरून यायला मदत होते। तेल लावून झाल्यानंतर थोडंसं हे टिश्यू पेपरनी पुसून घ्या, म्हणजे जास्ती प्रमाणातलं तेल निघून जाईल आणि बाळाची त्वचा छान मऊ, मुलायम आणि तजेलदार होईल। आणि सकाळी आंघोळीच्या वेळी बॉडी वॉश किंवा साबण तुम्ही जे वापरत असाल त्याने स्वच्छ हे तेल धुवून घ्या। आठवड्यातून 2 वेळेस तुम्ही जर बाळाला असा मसाज दिला तर त्यामुळे बाळाची त्वचा खूप तजेलदार होते, किंवा आवश्यकतेनुसार ज्यावेळेस बाळाला असं वाटेल की आता त्वचा कोरडी पडते आहे किंवा वृक्षपणा आला आहे, त्यावेळी तुम्ही बाळाला असा मसाज देऊ शकता। यासोबतच आंघोळीच्या पूर्वी हे बाळाला असा मसाज जर देत असाल तर त्याने खूप फायदा होतो। हे उपाय नक्की खूप परिणामकारक आहेत। मी माझ्या बाळासाठी हे 2 उपाय आवर्जून करते, त्यामुळे त्याला हिवाळ्यात त्वचा फाटणे, कोरडी पडणे किंवा त्यातून रक्त येणे, जखम होणे असे कोणतेही त्रास होत नाहीत। सुजानसंगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर सारे पौष्टिक पदार्थ आणि त्याच्या रेसिपीज, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठीचे खेळ,
त्यांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका. यासोबतच चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. थँक्यू.